सातारा जिल्ह्यात 24 तासात नव्या 623 रुग्णांची नोंद. म्युकरमायकोसिसमुळे 5 रुग्णांनी दृष्टी गमावली. 2 महिन्यानंतर प्रथमच मृत्यूचा आकडा घटला. सातारा जिल्ह्यात एप्रिल आणि मे महिन्यात कोरोनाने तांडव केल्यानंतर जून महिन्यात जिल्हावासियांना काहीसा दिलासा मिळाला आहे. जून महिना सुरू झाल्यानंतर कोरोनाचा आलेख घसरता राहिला आहे. संसर्ग घटल्याने बाधित कमी येऊ लागले आहे, त्यामुळे आरोग्य यंत्रणेवरील ताण हलका झाला आहे. मोठ्या प्रमाणात रुग्ण बरे होत असल्याने बेडची उपलब्धता वाढत आहे. तर जिल्ह्यात गेल्या 2 महिन्यानंतर प्रथमच 20 खाली मृत्यूची संख्या आली असून मृत्यू दरात घट झाली आहे. रविवारी रात्रीपर्यंत आलेल्या रिपोर्टनुसार जिल्ह्यातील 5592 नागरिकांच्या नमुन्याची तपासणी करण्यात आली असून यापैकी 623 बाधित आढळले आहेत. जिल्ह्याचा पॉझिटिव्हिटी रेट 11.14% इतका आहे. रविवारी दिवसभरात 16 रुग्णांचा मृत्यू झाला असून 738 जणांनी कोरोनावर मात केली आहे. तसेच जिल्ह्यात म्युकरमायकोसिस या आजाराने डोके वर काढले आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 121 रुग्ण आढळले असून 19 जणांचा मृत्यू झाला आहे. 35 रुग्णांनी या आजारावर मात केली असून 67 रुग्ण उपचारात आहेत, तर 5 रुग्णांना दृष्टी गमावी लागली आहे. यापैकी 4 जणांनी एक डोळा गमावला असून 1 रुग्णाच्या 2 डोळ्यांना अंधत्व आले आहे. जिल्ह्यात आजपर्यंत 180,607 कोरोनाबाधित आढळले असून यापैकी 165,945 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 4,048 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 10,708 रुग्णांवर उपचार सुरू आहेत.